नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं 2025च्या पहिल्या ब्लॉगमध्ये. आपण गड एक्सप्लोर करायला आपल्यासोबत आहे ऋषिकेश अजून 2 जण येत आहे. आपण सध्या द्वारकेवरती आहे. सकाळचे वाजलेले 6. पहिला स्ट्रेक आहे सोड मजा येणार आहे खूप. सो मित्रांनो, आपण अशा प्रकारे आता गावात आलेलो आहे. आता इकडे जायचं आहे आपल्याला. 1 मिनिटाच्या अंतरावर गाव आहे इथून. मग तिथून आपलं गडगडा किल्ल्याची ट्रेक चालू आहे. मागचंच आहे गडगडा फोर्ट. गडगडी गँग गडगडी गँग. तर मित्रांनो, आपण आता गाड्या वगैरे पार्क करून चाललोय. पहिले आपण गावात जाऊ, मग गावातून वरती किल्ल्यावरती प्रवास चालू आहे आपल्याला. आपली गँग या रस्त्याने आपण चालू आहे आता. आणि आपले सायंटिस्ट म्हणतो इथून गाडी गेली असते. त्यांना सांगू इच्छितो त्यांनी त्यांची गाडी आणावी मग घालावी. आमची गाडी आहे. आताच कन्स्ट्रक्शन झालेले इझी केलेलं आहे. पहिले हार्ड होतं हे. पहिले बघू शकतो तुम्ही. पहिले दगडी पायऱ्या होता, त्यांनी लोखंडी केलेलं आहे वरती. तर मित्रांनो, आता आपल्याला सूर्य दिसतोय क्लिअर. पहिले दिसत नव्हता पूर्णपणे. फॉग खूप आहे इकडे. या वेळेने आपल्याला वरती जायचं आहे. अशा पायऱ्या आहे. तर मित्रांनो, आपण आता गडगड किल्ल्याच्या मंदिरात आलेलो आहे. आणि इकडून आपल्याला जायचंय या रेलिंग. आपण असं चाललेलो आहे. आपली टीम आहे गडगड टीम. टीमला नाव देण्यात आलेलं आहे गडगड टीम. तर मित्रांनो, गडगड गडाचा ऍडव्हेंचर फाटली आमची इथे. पुढे ऍडव्हेंचर आला रस्ता. ठीक आहे, म्हणजे एवढं पण हे नाहीये. हा, लय खूप अवघड नाही चढायला. त्याच्यामध्ये पाय टाका. फक्त सटकताना ना पाठीमागचा गज पावा. गो. तर मित्रांनो, गडगड गडाचा सर्वात ऍडव्हेंचर टप्पा आपण पूर्ण केलेला आहे. आणि आपण 4 जण इकडं आलेलो आहे. गडगडा किल्ल्यावरून दिसणार वैतरणा डॅम. हे गडगडा किल्ल्यावरील पिण्यायोग्य पाण्याचे टाके. असंच मारून घेऊन टाकू. खूपच ऍडव्हेंचर झालेलं आहे. कसं येऊ पण येऊ असं. तर मंडळी, आपण पूर्णपणे गड एक्सप्लोर केलेला आहे. आता आपण चाललेलो आहे खाली. परत आपल्याला ॲडव्हेंचर टप्प्याने खाली उतरायचे. सो बघूयात
ऍडव्हेंचर टप्पा तर मित्रांनो बाकी ट्रेकर्सने रोप वगैरे लावलेली आहे प्रॉपर. आमच्यासाठी रिस्क घेऊ नका. आमच्यासाठी आणि risk आम्ही घेऊ नका. डायरेक्ट आलेलो होतो विदाऊट एनी रिस्क. गडगडावरची गुफा आहे काहीच, खूप मोठी गुफा आहे मध्ये. चाललोय आता आम्ही इथं. आम्ही आता गुफेत आलेलो आहे. खूप इथं इकडं धूप आहे. आमच्या पाठीमागे मेंबर खूप घाबरू राहिला. मध्ये यायला घाबरू नये. आमचा एक मावळ खूप घाबरू राहिला. गडगडा किल्ल्यावरची महादेवाची पिंड आहे, नंदी. तर मित्रांनो आपण पूर्णपणे गड सर करून आता चाललेलो आहे परतीच्या प्रवासाला. अजून 15-1 मिनिटात आपण खाली राहू. पण गाड्या तिकडे पार्क केलेल्या आहे, गाड्या वगैरे घेऊन नाशिक. मित्रांनो सक्सेसफुली आपण गडगड फोर्टचा ब्लॉक कंप्लीट केलेला आहे. आपली गडगड टीम खूपच जाम झालेली आहे सध्या. आता आम्हाला कडकडून नाश्त्याची गरज आहे.